चाललंय काजू चोरायला. मला दे तुम्हाला. थँक्यू. काजू काढते ती बघा. काढलं हे बघा आमची फका. आणि मी हे वाजव एवढे चोरले. पकडून तरी द्या. वाकडत होता निधी. मग काय अरे तिला पोड. आता फक्त मी नाही देणार कोणाला. आम्ही आता चाललंय काजू चोरायला. हे बघ काय तो रस्ता बघ आमचा रस्ता. आता तुम्हाला फक्त दाखवताय चला. तो बघा इथून रस्ता पण केलाय नवीन. निधी डायरेक्ट खाली पड. निधी निधी थांब. हा तिथेच थांब. पडणार. धावत येऊ नको. पुढे नको धावू नको. पडणार. कशाला धावते उगाच. पडणार. हा तू काय तू सांगेल. ए थांब. काय नाही काय. मला दे तुम्हाला. थँक्यू. हे दार दाखव. केळी आणि तो बघा सूर्य. सनसेट. सनसेट. सनराइज के का बोलते सनू. सनराइज. राइज सेट. वाह मस्त. सनसेट. आम्हाला बार्बी सेट द्या. आम्ही तुम्हाला सनसेट देतो. ओके काय सांगितलं आताच. निधी धर फुल. निधी हे बघा काय करतात. काजू काढतायत. काजू काढतायत ती बघा. दाखव. बाबा फक्त काढलं आणि फुलं काढलं. फक्त काढलं हे बघा आमची फका. आणि मी ही तुमची आमचीच ना. होय छोटे केळी लागली खातात तुम्ही काय सांगा. यांची आजोबांची यांच्या. चला लवकर येऊ. अजून देत नाही. पुढच्या बाजूला बघूया.
होतं बघ. हे वाजव असं गेलं खुश झालं. निधी हे बाजू तोडून काढ. हे बाजू तोडून काढ आणि घे हातात. हे बघ मोठे मोठे घे मस्त आवाज येतो. मी डायरेक्ट तोडूनच बघ तू वाजव. असं उलटा वाजव. अरे भारी वाजता. हे बघ उलटा उघडून बाप म्हणजे चारते गोल गोल हो ना हे काढून घे. हे घे तुला छोटे तुला मला दे. हे घ्या भारी वाजतं वाजव ना. दीपा धर बघ. हे बघ वाजलं तुटलं. छोटी मस्त जाऊया. काजू दाखव. काजू काजू हे घे भारी. हे बघ ती सगळे हातात पकड. हे दे माझ्या हातात ते पकड. अगं हे दे माझ्या हातात आणि काजू पकड हातात. नाही काजू हात असे दाखव. अजून एक होता. एवढे चोरले एवढे चोरले. नाही ग शिक. निधी धावू नको थांब निधी. अजून पुढे जायचंय ना मम्मा. हो पाठी पडते. पायाखाली बघ माशी असणार दीपू तिकडे. माशी दाखवूया आपण ना. आणि बघूया हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय. कोण ग त्या कोण तू असा चित्ती मारून निधी निधी त्याचा आवाज दाखव. ते आम्ही एक ना झाडाची हे तोडले त्याचा आवाज आहे का. तिकडे तिकडे बरं डोक्यात चल चल. एकदम मध्ये बघा आता काय होणार ते. स्पॉट झाला. पहिली स्पॉट. कोणाला बसायला जायचं असेल त्याच्यावर तुझा. थांब थांब आता बघा अजून एक स्पॉट. अजून एक अजून एक अजून एक. आता काय टाकूया. अजून दोन. अजून एक. अगं चला उशीर झाला. बरोबर एकदम मध्ये टाक. आणि इथे जायचं असतं बघ. इकडे बोलते का सुलते करते हे. कोंबा पण कोंबा माझा कोंबा असतो इथे. मोठासा झाडाचा. हे बघ मम्मा. अगं काढणार मी तुझं. सानिका ते तुमचे ते. हे दाखव. डोक्यावर नाही बघा नको ते काढू. याचे काढू नको. जरा थांबायचं मोठं बघूया. थांब एकदम पुरे
डोळ्यात घालशीत काठी याची कथा एवढी मोठी आहे का? चल याची अजून ओळख झाली नाही. आंबाचं मोह दाखव. आंबा काढू नको. आंबा हा बघा पिकलेला आंबा. छोटूसा पिल्लूचा नन्हूसा आंबा. हे बघा खड्डे पडले. मी जाऊन ये मी बसतो. हा काढ ती बाईकडे पुढे चालायचं आता इथंच पडली बघ. तो डोंगर बघ. जा तुझा व्हिडिओ. ही आत्ता थोडी वारी आहे. ओय दिवस हे खरी. आवळ्याचं झाड. आवळे लागला. तिला मस्त कृषीबाईंनी लावलेलं ते कलर कसं लावलेलं कृषीबाई. कृषी टीचरने लावलेलं बघा. कलर लावला. औषध तो झाडांचं औषध बघा हे बघा. डायरेक्ट निधीच्या तोंडात. मौसम है मस्त आला फिर भी काजल हे नको थांब तुझं मोठं दाखवते. हे काढ ही पहिला ही माझ्या 2-3 मारले झाड आहे. आता चालली मी काजू चोरायला. तुम्ही येता ना? बघा आम्हाला बिचाऱ्यांना कसं करावं लागतंय काजू. काय तुला मारतेस कशाला मला? तुझ्यावर मारू एक काठी. हलू नको. ही आला आतमध्ये. हातमध्ये काठी घुसव. मी बघू थांब. वहिनी ये बाई त्याच्यामध्ये ना 2 ह्या घाल. 2 काठी घाल का बाहेर येतो लो. बेसणार कोण पकडून तरी ना पकडत होता. निधी मग काय अरे तिला फोड नाही. निधी वरनं टाकून देते. चाललात ना असं झोपणार. एक म्हणतो काजू फुकट घालवलं तुम्ही. काय मॅडम वहिनी टोकदार काठी घे आणि घाल आतमध्ये. लगेच खायला भेटणार नाही कारण त्याला ढीग असणार. तोंडाला ढीग लागणार. खाईन पण मला काप पाहिजे. काप पाहिजे. काप नाही काय ते म्हणतात. काजूचं घर पाहिजे. हा काजूचं घर पाहिजे. काठीत माझी काठीच तुटली. त्याच्यापेक्षा बरं काढू घेतो. आम काय ना नाही तू फोडलेलंच ते एवढंच येतो लो तो घर. देवा देवा माझे पावन दे माका देव देवा. नमः शिवाय. ओम भगनी भागोदरी भद्मासे तेव्हा काय केलं? ओम भगनी भागोदरी. काय भेटला? बघा चोरांनी काय केलं. ऑपरेशन झालं तुझं. अगं हात कसणार तुझे. हे बघ काजू पडलं तर ह्या टाकूया ना. ह्या कशा हो टाकून दे. माझं काजू फुकट घालवलं तुम्ही. माझं फुकट टाकलं तुम्ही. फुकट. हो ना. फुकट तू फुकट. तू फुकट. फुकट घालवलं. ते संपाच्या टायमाला पक्काने सांगितलं आणि काढू बरोबर इल्लेलं तू निधी आणि पप्पा तिला नाही. संपाच्या टायमाला एक तरी नादा तुम्ही आणि दिलेलो ना. आधी चला चला दिलेलो. सब काही दिलं ना तुम्ही. तुम्ही ऐकू नका. ए ऐका हा तुम्ही ऐका. ही दोघं भांडतात ते तुम्हाला माहिती असेल.
भांडतात. तुम्हाला हवं तर मी व्हिडिओ करून टाकते गपचूप. काहीच ऐकायला येत नाहीये. गप बस तू. नाही येत आहे मला. माझा हात सुटेल पुढे. दीदीला कोणतरी दिसलं तिकडे. तिला मुंगी चावली. पळाली पुढे ना म्हणून तिला मुंगी चावली. जाऊ नको निधी आता आतमध्ये. मी हातात घेतलेला पण टाकते. मला ते तोडूचे नाही. 3 भेटलं मगाशी. तू मला 3 दिलेले ना. बहिणीला मला 4 दिले आणि बहिणीला 2 द्यायचं बोलत होती पण आता 0 देते. काय देणार तिला तिच्याकडे फकांचं ओझे खूप. पण आहे उद्या. आता फक्त मी नाही देणार कोणाला. ओवीला माझी देणार खूप चाली. जा दीदीकडे. आजी ही बघा ओवी. परत आली मुंबईवरनं. मुंबईवर कोड्यावर. आहो पाड्यावरनं. हलत राहते बघ तिचे. बहिणी ह्या केलं नाही केलंस ना 10 होती. पण मोठी काजूची. आता पिशवी नाही माझी सोनू मी आणि माझी सोनू खूप छान काढची. होय ना माझी बाबू माझी बुबू. ओले नानाले मम्मा बरे बघ. ओले नानाले दुले. बाज गुरु. आम्हाला काठीने काढता येत नाही ना म्हणून आम्ही सुरीने कापला. तर काय झालं. असं कोण सांगतं. हात चाव नको. चावणार नाही दुखत राहणार बघ चावले. सांग पुढच्या व्हिडिओ मध्ये